नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsciq या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6वी पंचवार्षिक योजना ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर बघा, 6वी पंचवार्षिक योजनाबद्दल याच्याबद्दल संपूर्ण चार्ट पाहणार आहे. कसा खर्च आला ते पाहणार आहे, किंवा जे पैसे गोळा केले गेले किंवा वित्तीय सामग्री म्हणतो आपण त्याला, ती कशी गोळा केली गेली या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे समजणार आहे. बघा, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ जो असणार तो खूप स्पेशल ठरणार आहे. बघा, 6व्या पंचवार्षिक योजनेचा कालखंड 1980 ते 1985च्या दरम्यान झाला. नंतर बघा, ज्यावेळी तुम्हाला माहिती असेल 5वी पंचवार्षिक योजना 1 वर्ष आधीच बंद करण्यात आली होती. त्याचं कारण म्हणजे जनता पक्ष सरकार आलं होतं आणि त्यांनी त्यांची योजना आणली होती. पण काय झालं, 1980मध्ये जनता सरकार गेल्यामुळे त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं 1980ला. त्यांनी लगेच 6वी पंचवार्षिक योजना ही आखली. तर 6व्या पंचवार्षिक योजनेची महत्त्वपूर्ण माहिती बघा, याच्यावर क्वेश्चन डायरेक्ट विचारले जातात. कार्यकाळ बघा, 1980 ते 1985 दरम्यान सुरुवातीला जे अध्यक्ष होते 1984 पर्यंत, 1980 ते 1984 पर्यंत इंदिरा गांधी होते. पण ब्लू स्टार बघा, ऑपरेशन ब्लू स्टार हे फेल झाल्यामुळे काय झालं, 1984मध्ये त्यांची हत्या करण्यात आली होती. त्याच्यानंतर राजीव गांधींनी त्याची कमान सांभाळली होती. बघा, ब्रीदवाक्य काय होतं, दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती हे 6व्या पंचवार्षिक योजनेचं ब्रीदवाक्य किंवा टायटल होतं. जे प्रतिमान होतं किंवा जे मॉडेल तयार केलं होतं कोणी, ॲलन मान व अशोक रुद्र यांनीच तयार केलं होतं. GDP महत्त्वपूर्ण बघा, अपेक्षित GDP त्यांनी केला होता 5.2%, पण प्रत्यक्षात 1985 जेव्हा कॅल्क्युलेट केलं त्यावेळी 5.5% हे त्यांना शोध आला होता. बघा, 6व्या पंचवार्षिक योजना आखताना त्यांनी काही समोर उद्दिष्ट ठेवली होती. ती उद्दिष्टे पहा: आर्थिक विकासात गती आणणे पहिलं, नंतर स्वयंनिर्भर अर्थव्यवस्था घडवून आणणे दुसरं, गरिबी व बेरोजगारी यामध्ये घट आणणे तिसरं, नंतर सर्वसाधारण भारतीयांचे जीवनमान सुधारणे हे महत्त्वपूर्ण होतं. कारण त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळसुद्धा होता आणि विशेषतः म्हणजे रोजगार बऱ्याच जणांकडे नव्हता. त्याच्यामुळे गरिबी मोठ्या प्रमाणात वाढत होती. खर्च बघा, त्यांनी अपेक्षित सुरुवातीला केला होता 9,75,500 करोड खर्च अपेक्षित केला होता. पण ॲक्च्युली एवढं नाही झालं, ते झालं 1,09,292 करोड. तर समोर तुम्हाला चार्ट दिसत असेल की किती खर्च झाला होता आणि किती संकल्पित केला होता आणि किती खर्च झाला होता. ओके, तर बघा एकूण संकल्पित खर्च 9,75,500 करोड आणि प्रत्यक्षात खर्च किती आला होता, 1,09,292 करोड. याच्यामध्ये सर्वात जास्त तुम्हाला साईडने खर्च दिसत असेल तर 28.1 हा खर्च दिसतो. बघा, हे झाला होता ऊर्जा साधनेवर खर्च करण्यात आला होता. 2 नंबरला शेती क्षेत्राचे 3 पॉईंट आहेत बघा, 1, 2, 3 हे. तर याच्यावर टोटल असे 22% खर्च करण्यात आला होता. त्यानंतर तिसऱ्याला जर पाहिलं आपण, 15% उद्योग आणि जे खाणकाम आहे बघा याच्यावर खर्च करण्यात आला होता. अशा प्रकारे हा शासकीय खर्च 6व्या पंचवार्षिक योजनेत त्यांनी आखला गेला होता संपवण्याच्या, आणि प्रत्यक्षात त्यांच्यावर सुद्धा खर्च झाला होता. इथं आखला किती टक्के करायचा होता आणि किती टक्के प्रत्यक्षात झाला. तर हा चार्ट डायरेक्ट आहे तसं मेन्ससाठी विचारू शकते की 6व्या पंचवार्षिक योजनेमध्ये वैशिष्ट्य खालीपैकी कोणते बरोबर आहेत. त्याच्यामध्ये हे देतील की एवढा खर्च झाला होता, ह्या क्षेत्रात एवढा खर्च झाला होता. तुम्हाला हे लक्षात असलं पाहिजे किती खर्च झाला होता. सर्वात जास्त खर्च हा ऊर्जा क्षेत्रावर झाला होता. आपण की पॉईंट घेतले तर 28% झाला होता. उद्योग व खाणकाम क्षेत्रावर 15.2% झाला होता. व शेतीचे क्षेत्र आहे बघा, सर्व मिळून ग्रामीण योजना, सिंचन, पूर नियंत्रण किंवा ग्रामीण विकास या सर्व मिळून 22% खर्च करण्यात आला होता. तर राजकीय घडामोडी काय झाल्या होत्या त्यावेळी बघा, 1980मध्ये 6 बँकेचे राष्ट्रीयकरण पुन्हा एकदा करण्यात आलं होतं. 200 कोटीपेक्षा जास्त ठेवी असणाऱ्या सर्व बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. त्यावेळी 6 बँका होत्या. नंतर 1982ला ॲक्सिस बँक आणि नाबार्ड बँकेची स्थापना केली गेली होती. नंतर ऑपरेशन ब्लू स्टार राबवलं होतं, जी खलिस्तांची मागणी करीत होते बघा. सुवर्ण मंदिर तिथं अटॅक झाला, त्यावेळी ऑपरेशन ब्लू स्टार इंदिरा गांधींनी राबवलं होतं. त्यानंतर त्याच वर्षी 1984लाच इंदिरा गांधींची हत्या करण्यात आली होती. तर त्यांचे जे आपण म्हणतो बॉडीगार्ड आहेत, तर त्यांच्याद्वारे त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर 2-3 महिन्यानंतरच 1984ला भोपाळ गॅस दुर्घटना झाली होती. मिथिल आयसोसायनेट बघा, याच्याद्वारे जवळजवळ भरपूर लोक, जवळ 5,000च्या वर प्लस लोक काय केले ते मृत्युमुखी पडले होते. भोपाळ हे MP मध्ये आहे बघा. नंतर योजना काय राबवल्या गेल्या 6व्या पंचवार्षिक योजनेमध्ये हे पण महत्त्वपूर्ण आहे. IRDP 1980मध्ये राबवला गेला होता. इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम, म्हणजे गरिबीतील जे लोक आहे बघा यांना स्वावलंबन प्राप्त व्हावं या दृष्टीने ही योजना राबवली गेली होती. नंतर NREF नॅशनल रूरल एम्प्लॉयमेंट प्रोग्राम 1980मध्ये राबवली गेली होती. तिसरी म्हणजे DWCRA डेव्हलपमेंट ऑफ वुमन अँड चाइल्ड इन रूरल एरिया, हे एक प्रोग्राम राबवलं गेलं होतं. नंतर RLEGP म्हणजे रूरल लँडलेस एम्प्लॉयमेंट गॅरंटी प्रोग्राम, हा सुद्धा 1983मध्ये
राबवला गेला होता. असे प्रोग्राम बघा, असे पर्यायामध्ये दिले की हे खालील प्रोग्राम कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये राबवले गेले होते. तर पर्यायामध्ये 6वी पंचवार्षिक योजना असेल तर ते बरोबर असणार आहे. तर तुम्हाला समोर आहे बघा, औद्योगिक विकास दर किती लक्ष किती होतं आणि त्यांचा वृद्धी दर त्या काळामध्ये किती राहिला. तर सुरुवातीला पाहिलं आपण 1979 ते 80मध्ये 104 दशलक्ष टन उत्पादन आहे एक साईडला. ते उत्पादन याची इकडं वार्षिक वृद्धी दर किती होता. जर पाहिलं सरासरी कोळशाचा वार्षिक वृद्धी हा 9.7 होता. त्यानंतर 12.9 क्रूड पेट्रोलियम ऑइलचा सर्वात जास्त 2 नंबरला. नंतर कापड 4.6ला होता आणि सिमेंट 13.3% वार्षिक वृद्धी दर हा राबवला गेला. कारण औद्योगिक क्षेत्र जर पाहिलं आपण कोळसा, पेट्रोलियम, कापड आणि सिमेंट आणि जे विविध उद्योग आहेत बघा, त्यांना धरून आपण औद्योगिक म्हणतो ना क्षेत्र असं मानलं जातं. त्याच्यामध्ये सर्वात जास्त सिमेंट हा उद्योग त्यावेळी अग्रेसर होता. 13.3% वार्षिक वृद्धी दराने तो प्रगती करत होता. ओके. त्यानंतर बघा 7व्या योजनेत ओके. तर समोर चार्ट आहे बघा 6व्या पंचवार्षिक योजनेचा. 1980 ते 1985 दरम्यानचा कालखंड आहे बघा. GDP वृद्धी दर बघा किती केला होता त्याने, संकल्पित 5.2 केला होता आणि साध्य झाला होता 5.5. कृषीचा होता 24%नी ग्रोथ होती. ऊर्जेचा 28, उद्योग 16, वाहतूक 16 आणि सामाजिक जे सेवा होतं ते टोटल 16 होते. अशा प्रकारे हा त्यावेळेचा काय होता पर्सेंटेजमध्ये त्यावेळी योजना जी 1,09,292 कोटी रुपये खर्च केला होता. त्यामध्ये 24% खर्च हा कृषी करण्यात आला होता. ध्यानात ठेवा जे साध्य झालं होतं GDP ग्रोथ रेट आपण म्हणतो त्याला 5.5% हा झाला होता. जे प्रतिमान केलं होतं ॲलन मान व अशोक रुद्र यांनी केलं होतं. त्याचे महत्त्वपूर्ण प्रोग्राम बघा IRDP, NREP, RLGP, DWCRA हे जे प्रोग्राम आखले होते. एक महत्त्वाचे म्हणजे विशाखापट्टणममध्ये स्टील प्लॅन्ट हा राबवला गेला होता. पुन्हा 6 बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं. पुन्हा नाबार्ड बँकेची स्थापना करण्यात आली होती. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती या 6व्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपण पाहिली. तर मित्रांनो, हा छोटासा जो व्हिडिओ होता तो मला हा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून टाका, जेणेकरून जे आपण व्हिडिओ अपलोड करत असतो ती त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि कोणत्या पुढच्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तर ते कमेंट करून आम्हाला सुचवा. थँक्यू.